पण नर्मदा प्रकल्प विस्थापितांना जे देतो हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही अवाक व्हाल। नर्मदा प्राधिकरणाला नर्मदा आयोगाने असं सांगितलेलं आहे आणि जी त्यांची पूर्व अट आहे की प्रत्येक विस्थापिताला त्याची जमीन कितीही कमी असो त्याला नवीन ठिकाणी किमान 5 एकर बागायती जमीन मिळाली पाहिजे, त्याची जरी कोरडवाहू जमीन असेल तरी। प्रत्येक विस्थापिताच्या घरातला मुलगा आणि मुलगी जे 17 वर्ष वयाच्या वरचे आहेत त्यांना नवं कुटुंब मानून प्रत्येकाला 5 एकर बागायती जमीन परत तुम्ही दिली पाहिजे। एका खेड्याचं दुसऱ्या खेड्यात पुनर्वसन झालं पाहिजे। खेड्यातले लोक एकमेकात गुंतलेले असतात, त्या खेड्यात तुम्हाला चांगले रस्ते द्यावे लागतील, तुम्हाला वीज द्यावी लागेल, तुम्हाला नळ द्यावे लागतील। त्याचवेळी हे लोक विहिरीत गुंतलेत म्हणून तुम्हाला विहिरी द्याव्या लागतील, तुम्हाला तिथे प्राथमिक शाळा लागेल, तिथे तुम्हाला आरोग्य केंद्र लागेल। आणि त्याचबरोबर या विस्थापितांच्या मुलांना जर हिंदुस्थानातल्या कुठल्याही ITIमध्ये शिकायचं असेल तर त्यांची सोय झाली पाहिजे आणि या विभागात त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत। या विभागात मत्स्योत्पादन मोठ्या प्रमाणात होईल, त्यामुळे ते शिकायचं असेल तर त्यांची सोय केली पाहिजे आणि त्यांना जर स्वतः मत्स्योत्पादन करायचं असेल तर त्यासाठी सरकारने त्यांना अनुदान दिलं पाहिजे। आणि नवीन ठिकाणी स्थलांतरित झालेल्या माणसाला तुम्ही घर तर बांधून द्यालच, पण एक वर्षभर त्याला दिवसाला 20 रुपये 1988च्या ह्याच्याप्रमाणे द्याल, जीवनमानाप्रमाणे, कारण ते तिथे स्थिरावले पाहिजेत। आता ही जी कल्पना आहे ती अतिशय चांगली आहे। आता प्रश्न एवढाच आला की हे फक्त वाऱ्यावरची वरात आहे का, हे फक्त हवेत उडवलेले पतंग आहेत का? म्हणून जेव्हा मी नर्मदा प्राधिकरणाच्या प्रमुखांना भेटलो, केंद्रीय जलसचिवांना आणि जलमंत्र्यांना भेटलो, माधवराव चितळेंना भेटलो, त्यावेळी हे सगळे लोक म्हणाले की धरणाच्या एकूण खर्चात विस्थापितांचा खर्च फक्त 4% आहे। उद्या जर हे वाढवायचं म्हटलं तरी आमची तयारी आहे। प्रश्न एवढाच की हे किती वाढवायचं ठरवलं गेलं पाहिजे आणि हे आम्ही प्रत्यक्षात दिलं हे मान्य करणारी यंत्रणा हवी। त्यासाठी तुम्ही लोकायुक्त नेमा, आमची याला तयारी आहे। त्यात आम्हाला नानाजी देशमुख चालतील, मधु लिमयेला चालतील, ज्योती बसू चालेल, कारण हे लोक प्रामाणिक आहेत आणि कर्तृत्वाने ह्या देशातल्या सगळ्यांना माहीत आहे। कोणी असं म्हणणार नाही मधु लिमयेने किंवा नानाजी देशमुखांनी पैसे खाल्ले। सरकारी यंत्रणा याला तयार झाली, कार्यकर्त्यांनी याला विरोध केला। ते म्हणाले आम्हाला नर्मदाच्या विस्थापितांच्या प्रश्नात लोकायुक्त मान्य नाही। आता दुसरी गोष्ट अशी आहे की त्यात अनेक तांत्रिक मुद्दे आहेत की धरणाची उंची किती असावी, धरणं गाळीत बुडून मोडतात का, भूकंप होईल का? तर आता धरणाची उंची कार्यकर्ते म्हणतात कमी पाहिजे, अभियंते म्हणतात जास्ती पाहिजे। तर त्याच्यावर एक तोडगा असा आहे की या देशात इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल इंजिनियर्स आहे आणि त्या देशातल्या ताकदीच्या संस्था आहेत, तर त्या संस्थांचं एक वेगळं अधिवेशन भरवावं आणि तिथे नर्मदा धरणाची उंची किती असावी याबद्दलचं आपलं मत काय आहे हे शास्त्रीय संदर्भ देऊन अभियंत्यांनी मांडावं, तेच शास्त्रीय संदर्भ देऊन कार्यकर्त्यांनीही मांडावं आणि त्या संस्थेचे जे सभासद आहेत त्यांनी आपली मतं मांडावीत आणि त्या सर्वाचा अहवाल तुमच्या माझ्यासाठी उपलब्ध असावा। सरकारी यंत्रणा म्हणली अशा प्रत्येक गोष्टीसाठी, भूकंप असो, धरणातला गाळ असो, वेगळे असे परिसंवाद घ्यायची आमची तयारी आहे। त्याचा सर्व खर्च आम्ही करू, पण नर्मदा बचाव आंदोलन म्हणला यालाही आमची तयारी नाही, कारण या देशातल्या रेकग्नाइज प्रोफेशनल बॉडीज सरकारी दबावाखाली आहेत असं आम्ही समजतो। अर्थात नंतर ते याच्यामध्ये गेले सर्वोच्च न्यायालयात हा खटला 6 वर्ष होता। तो जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावला तेव्हा त्यांनी या धरणाचं कौतुक केलं, धरणाने जे दिलं आहे त्याचं कौतुक केलं आणि त्यांनी पुढे म्हटलं आहे की इट वॉज नॉट पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, इट वॉज अ पब्लिसिटी इंटरेस्ट लिटिगेशन। असं जर या देशात झालं तर हे थांबलं पाहिजे। पण मगाशी जो तुम्ही प्रश्न विचारलात, हे पुस्तक जेव्हा प्रसिद्ध झालं त्यावेळी आंदोलनाची इक्विटी एवढी मोठी होती की त्या पुस्तकाला सगळ्यांनी धारेवर धरलं आणि विवेकचे संपादक जे आहेत, जे माझे मित्र आहेत पण मी संघ परिवारातला नाही, त्या करमळकरांचं मला पत्र आलं की तुमच्या पुस्तकामुळे एक चांगलं झालं आहे, तुमच्या पुस्तकाला झोडपायला का होईना पण आमचे स्वयंसेवक, समाजवादी कार्यकर्ते, साम्यवादी कार्यकर्ते, नक्षलवादी कार्यकर्ते एका व्यासपीठावर उभे राहत आहेत। माझ्या दृष्टीने ती गोष्ट चिंतेची होती, पण त्याचवेळी एक वेगळी गोष्ट घडली। हे पुस्तक दुर्गा भागवतांच्या हातात पडलं, त्यांनी ते एका बैठकीत वाचलं, त्याच बैठकीत त्यांनी त्याच्यावर परीक्षण लिहिलं, परीक्षण घेऊन स्वतः याच्यात गेले महाराष्ट्र टाइम्सच्या कचेरीत, गोविंदरावांना सांगितलं पुढच्या रविवारमध्ये ते प्रसिद्ध करा। त्यात त्यांनी त्या पुस्तकाचं कौतुक केलं आणि सांगितलं की
आत्तापर्यंत मी धरणाच्या विरुद्ध होते, मी मेधाच्या बाजूनी होते, आता मी बाजू बदलली आहे आणि मी त्या आजन्म धरणाच्या बाजूने राहिल्या आणि हेच नंतर लागूने आणि निळू फुलेंनीही केलं, निळू फुलेंसारख्या माणसांनी केलं. आणि हे त्या पुस्तकाचं एक वेगळं यश आहे की वैज्ञानिक प्रश्न तुम्ही वैज्ञानिक भाषेत मांडून त्यावर चर्चा झाली पाहिजे, भावनेच्या आधारे जाऊन त्याची उत्तर शोधता येणार नाहीत, हे या पुस्तकातून दाखवायचा प्रयत्न. धरणग्रस्तांचा किंवा धरणाविषयीचा तुम्ही एक वेगळा दृष्टिकोन मांडला, तो अत्यंत शास्त्रीय होता. तसाच एक प्रयत्न तुम्ही शोध स्वामी विवेकानंदांचा या पुस्तकातनं केलेला आहे. स्वामी विवेकानंदाबद्दल खूप लिहून झालेला आहे, खूप बोलूनही झालेलं आहे, पण असा कुठला शोध तुम्हाला काय गवसलं स्वामी विवेकानंदाचं जे वेगळं होतं इतरांपेक्षा? विवेकानंद इतरांच्याहून खूपच वेगळे आहेत आणि मी विवेकानंदांच्या अभ्यासाकडे का वळतो ते तुम्हाला सांगतो की शोधपत्रकारिता माझी आवड होती, त्यामुळे मी नानाजी देशमुखांचा गोंडा प्रकल्प आणि 100 ग्रामदानी खेड्यांचा कारभार पाहणारा केमूर पर्वताच्या दक्षिणेकडचा गोविंदपूर आश्रम यांच्या शोधयात्रा केल्या होत्या. त्याचवेळी कनू सन्यालच्या गुहेत मी काही काळ राहिलो होतो आणि त्याच्यावर आधारित माझं पुस्तक प्रकाशवाटा राजहंस प्रकाशननी 1985-86च्या साली प्रसिद्ध केलं होतं. आणि त्या पुस्तकात एक गोष्ट मला जाणवली होती की नानाजी देशमुख, कनू सन्याल किंवा प्रेमभाई गोविंदपूर आश्रमाचे ते म्हणाले की या देशातली खरी अडचण ही आहे की आपल्याला आपल्या देशातल्या लोकांचे प्रश्नच माहीत नाहीत. आपल्या मनातले प्रश्न हे लोकांचे प्रश्न आहेत असं समजून आपण त्या प्रश्नांची उत्तरं शोधत असतो. काही जणांना वाटतं की भ्रष्टाचारामुळे जनता फार कंटाळलेली आहे, काही जणांना वाटतं की इथे दारिद्र्य आहे म्हणून त्यांना त्रास होतो आहे, काही जणांना वाटतं की अंधश्रद्धेमुळे होतो आहे, काही जणांना वाटतं त्यांना शिक्षण नाही म्हणून होतं आहे. ते म्हणले खरी अडचण ही आहे की आपल्याला या देशातल्या लोकांचे प्रश्नच समजलेले नाहीत आणि आपल्या मनातले प्रश्न हे त्यांचे प्रश्न मानून आपण त्याची उत्तरं शोधतो आहे. आणि हे अस्वस्थ होऊन वाचत असताना माझ्या लक्षात आलं की भारतात फक्त एकच दार्शनिक असा झाला आहे ज्याने नक्की तारीख सांगायची तर 20 ऑगस्ट 1893. विवेकानंद 30 वर्षाचे आहेत, अमेरिकेत मेटकॅफ येथे स्मिथ कॉलेजात केट सॅनबॉर्नच्या घरी आहेत. 10 दिवसांनी सर्वधर्म परिषद आहे आणि त्यावेळी ते आपल्या शिष्यांना पत्र पाठवून कळवत आहेत की मी ठामपणे सांगतो की माझ्या देशाला झालेला रोग आणि त्याच्यावरचं औषध मला समजलेलं आहे. आणि हे समजलं याचं कारण असं आहे की वयाच्या 27व्या वर्षी विवेकानंदांनी वराहनगर मठ सोडला आणि त्यानंतर 3 वर्ष त्यांनी भारत उभा आडवा पिंजून काढला. त्यांनी संबंध भारतातली खेडी पाहिली, शहरं पाहिले, मोठे विचारवंत पाहिले, टिळकांच्या बरोबर राहिले, शाहू महाराजांच्या राजवाड्यात राहिले, भंग्याबरोबर झोपले आणि हे सर्व करून त्यांना या देशातला प्रश्न त्याची उत्तरं लक्षात आली आणि ती मला ठामपणे समजलीत म्हणून त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांना समजलेला प्रश्न कोणता आणि उत्तरं कोणती हे 39 वर्षाच्या आयुष्यात त्या माणसाने काय केलं हे समजावून घेणं मला गरजेचं वाटलं. आणि जेव्हा तो अभ्यास सुरू केला तेव्हा मला वाटलं हे विलक्षण गारुड आहे, हे समजावून घेणं कठीण आहे, पण तो अभ्यास सुरू ठेवला पाहिजे. एक सामान्य वाचक म्हणून आम्हाला अनेक वेळेला आम्ही तुमची पुस्तकं वाचतो, वेगळा दृष्टिकोन अनुभवतो. एक सामान्य वाचक म्हणून आम्हाला नेहमी प्रश्न वाटतो की ज्यांची आम्ही पुस्तकं वाचतो त्यांचे आवडीचे लेखक कोण, किंवा एक लेखक म्हणून त्यांनी असे कुठले संस्कार स्वतःवर करून घेतले की ज्यामुळे तुम्ही लिहित ते झाला? नाही, मी लेखक म्हणून राहता झालो त्यापेक्षा मी शोधपत्रकारिता केली. म्हणजे संशोधक आणि शोधपत्रकारिता करणारा माणूस यांच्या मूलभूत प्रेरणा एकच आहेत की भोवतालच्या घटना किंवा रचना याच्यामध्ये लपलेल्या किंवा लपवलेल्या ज्या काही शक्तिस्थानं मर्मस्थानं असतील, हिडन अजेंडा, तो आपण शोधला पाहिजे. आणि ते तुम्ही विज्ञानात करता, वैज्ञानिक रचनांच्याबद्दल करता, ते तुम्ही सामाजिक रचनांच्याबाबत करता. आणि हे करताना मला आवडलेले लेखक जे माझे नंतर जवळचे मित्र झाले त्यात विजय तेंडुलकर आहेत. विजय तेंडुलकरांनी माणूस उसवायला आवडायचा. त्यांच्या नाटकातही त्यांनी ते केलं की माणूस हेही एक गारुड आहे, तो त्या क्षणी असा का वागत असेल, म्हणजे तो माझ्याहून काही वेगळा नसतो, पण एका विशिष्ट सामाजिक किंवा प्रापंचिक परिस्थितीत ती कोंडी फोडायला त्याच्यासमोर तेवढा एकच मार्ग असतो. त्यावेळी त्याची जी तगमग होत असेल ती समजावून घेण्याचा तेंडुलकरांनी प्रयत्न केला आणि तेच विंदा करंदीकरांनीही केलं. म्हणजे विंदा करंदीकरांनी फार ताकदीच्या कविता लिहिल्या आहेत आणि ते लिहिताना सामाजिक प्रश्न, सामाजिक या गोष्टी वेगवेगळ्या प्रकारे मांडल्यात. त्यामुळे कवी आणि लेखक म्हणून हे माझे जवळचे आहेत. आणि कवी म्हणून बोरकरांचं स्थान फार मोठं आहे, ते माझे आवडते आहेत. आणि त्याचप्रमाणे दुर्गा भागवतही आवडते आहेत. पण आपली पंचायत अशी होते की आपण त्यांना पुन्हा एका चौकटीत बंदिस्त करतो. आपल्याला असं वाटतं की
बोरकर म्हणजे निसर्ग कवी आहेत. बोरकर तर निसर्ग कवी आहेतच, म्हणजे त्यांच्या उंचीचा निसर्ग कवी नसेल, महाकवी आहेत. पण ते असतानाच बोरकर किती गोष्टींचा विचार करतात. पृथ्वीच्या प्रेमगीताला उत्तर देण्यासाठी त्यांनी सूर्याचं प्रेमगीत लिहिलं आहे, तेवढ्याच ताकदीने लिहिलं आहे. गरजा जय जयकार क्रांतीचाला उत्तर द्यायला गरजा जय जयकार शांतीचा म्हणून त्यांनी गांधींची विचारसरणी सांगितली आहे. किंवा वाडा आहे चिरबंदी पण नाही तो मामाचा, एका खोलीसाठी जातो अर्धा पगार घामाचा. हे सामाजिक प्राक्तने इथून जे मुंबईला गेले त्यांच्या मनात आहे. जीवनाच्या सर्व क्षेत्रांना बोरकर परिस्पर्श करतात, आपल्यासमोर उभं करतात आणि हेच बाकीचे चारही लेखकही करतात. त्यामुळे बोरकर, तेंडुलकर, दुर्गा भागवत आणि विंदा करंदीकर आणि काही प्रमाणात दलित साहित्यिक माझ्या आवडीचे आहेत. सर, तुम्ही नर्मदा बचाव आंदोलनाचा वेध घेतला, त्यानंतर सामाजिक कार्य जे नानाजी देशमुखांचं झालं त्यांच्याविषयी वेगळं लिहिलं, त्यानंतर स्वामी विवेकानंदांचा शोध घेतला. सध्या हातात असलेला प्रकल्प कुठला? नाही, कुठलाच प्रकल्प हातात असा नसतो. म्हणजे मला मंटोचं वाक्य आवडतं, सआदत हसन मंटोचं, की माणूस केव्हा लेखतो की रायटर पिक्स अप इज पेन वेन इज सेन्सिबिलिटी इज हर्ट. आपल्याला भोवतालची गोष्ट अशी कुठेतरी अस्वस्थ करते. म्हणजे जे लव्हाळीमध्ये श्रीना पेंडसेंनी म्हटलं आहे की काढायची म्हणून उचकी काढता येत नाही, थांबवायची म्हणून थांबवता येत नाही. ज्या क्षणी तुम्हाला वाटतं त्या क्षणी काय वाटेल ते झालं तरी तुम्ही थांबवू शकत नाही. किंवा सआदत हसन म्हणतो ते खरं आहे. वेन रायटर पिक्स अप इज पेन ओनली वेन इज सेन्सिबिलिटी इज हर्ट. अशा सेन्सिबिलिटी हर्ट होणाऱ्या गोष्टी जेव्हा येतात त्यामुळे आणि तुर्तास मी 42 साली नक्की काय झालं होतं याच्यावर लिहिलेलं आहे की 42 साल आपण समजतो त्याहीपेक्षा संपूर्ण वेगळं होतं. बाकीच्या प्रश्नांची मांडणी बाकीच्यांची बरोबर होती. कदाचित 42चं आंदोलन चुकीचं असेल, आम्ही त्याच आंदोलनाबद्दल आत्ताबद्दल प्रेम पाळत होतो तरी. त्यामुळे भोवतालच्या घटनेतल्या विसंगती जेव्हा लक्षात येतात तेव्हा त्या समजून घ्याव्याच्यात वाटतात. त्यामुळे असा कुठलाही प्रकल्प मनात नाही. कदाचित काही लिहिणार नाही, कदाचित भरभरून लिहीन, परंतु लिहिण्यापेक्षा जगणं महत्त्वाचं आहे असं मी मानतो. अरे वा. सर, आपले गोमंतकीय लेखक होते रवींद्र केळेकर, ते असं म्हणायचे की साहित्य हे जगण्याचं बाय प्रॉडक्ट आहे. बरोबर आहे. आणि हे तुमच्या बाबतीत तर नाही, बरोबर आहे. साहित्य फक्त जगण्याचंच बाय प्रॉडक्ट आहे. जो माणूस जगू शकतो तोच लिहू शकतो. आणि नुसतं लिहिणार असेल तो जगतही नाही, लिहितही नाही. म्हणजे ज्याप्रमाणे प्रभाकर मासपे म्हणले, काही रायटर असतात आणि काही जण टाईप रायटर असतात, तर तसं आपण होऊ नये. ओके. सर, तुम्ही इथं आलात आणि गप्पा केल्यात आणि तुम्ही एक विषय सांगत होता, त्यामध्ये अनेक आणखी प्रश्नांचे दुमारे फुटत होते, पण वेळेचं आपल्याकडे बंधन आहे, त्यामुळे तुम्ही इथं आलात आणि मनमोकळ्या गप्पा मारल्यात. त्याबद्दल प्रुडंटच्या वतीनं तुमचे आभार. धन्यवाद. मला संधी दिल्याबद्दल प्रुडंटचंही आभार.